आजच्या भागात कासवाचा पुढचा भाग पाहूया। आता हा लाईट ग्रीन कलर घेऊया आणि हा साधारण 90 सेंटीमीटर एवढा कापून घेऊया आणि याला बाजूला ठेवून देऊया। आता पुन्हा हा गडद हिरव्या रंगाचा पार्ट घेऊया आणि त्याच्या मागच्या बाजूला इथे राहिलेल्या बॅक लूप मध्ये आता हा लाईट हिरव्या रंगाचा धागा जोडून घ्यायचा आहे। स्लिप नॉट करूया। ही उलट बाजू आहे, तर कोणत्याही एका लूप मध्ये हा हिरवा धागा जोडून घेऊया। यावर एक चेन करूया। आता या प्रत्येक लूप मध्ये एक एक सिंगल क्रोशे करूया। 40 टाके आहेत, 40 वर 40 सिंगल क्रोशे करायचे। राउंड पूर्ण केले। यानंतर आता या पहिल्या स्टिच मध्ये स्लिप स्टिच करून राउंड जोडून घेऊया। आता धागा कट न करता आधी हुक काढून घेऊया। या धाग्याला मागच्या बाजूला आणून व्यवस्थित फिनिशिंग करून जोडून घेऊया। यानंतर आता जो लाईट रंगाचा धागा कापून ठेवला होता तो घेऊया आणि कासवाच्या पाठीवर जे खवले असतात ते करून घेऊया। आता 1 2 3 आणि 4 तिसऱ्या आणि चौथ्या राऊंडच्या मध्यभागी सुई खालून वरच्या बाजूला आणूया। यानंतर हा मागचा धागा इथे पकडून घ्यायचा आहे। आता 4 टाके सोडायचे, 1 2 3 आणि 4। सुई खालच्या बाजूला आणूया। पुन्हा 1 2 3 4 मध्ये पुन्हा 4 टाके सोडून देऊया। आता सुई पुन्हा मागच्या टाक्यामध्ये टाकूया। पुन्हा 4 टाक्याचा गॅप करायचा। याप्रमाणे होल पूर्ण करूया। यानंतर आता या शेवटच्या राऊंड मध्ये इथे सुई खालून वर आणूया। आता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे खवले करून घेऊया। इथे खवले व्यवस्थित तयार झालेले आहेत। यानंतर शेवटी मागच्या बाजूला धागा आणून व्यवस्थित गाठ मारून घेऊया। ही कासवाची पाट तयार झाली। यानंतर आता पोटाचा भाग बनवायला घेऊया। याचा पुढचा राऊंड करूया। पुन्हा इथे एक चेन करूया। यावरती एक सिंगल क्रोशे करूया। या पहिल्या सिंगल क्रोशेला मार्क करूया। पुढच्या लूप मध्ये पुन्हा एक सिंगल क्रोशे, पुढच्या मध्ये एक सिंगल क्रोशे, 3 वेळेस एक एक सिंगल क्रोशे झालाय। आता चौथा आणि पाचवा 2 टाके मिळून एक टाका करायचा आहे। चौथा अर्धा सिंगल क्रोशे केला आणि पाचवा अर्धा सिंगल क्रोशे केला। आता या 2 मिळून एक टाका करूया। पुन्हा पुढच्या पहिल्या लूप मध्ये एक सिंगल क्रोशे, दुसऱ्या लूप मध्ये एक सिंगल क्रोशे, तिसऱ्या मध्ये एक सिंगल क्रोशे, चौथा आणि पाचवा मिळून एक टाका करायचा आहे। चौथा टाका अर्धा केला आणि पाचवा टाका हाही अर्धाच केलाय। या दोन्ही मिळून एक टाका करूया। याप्रमाणे हा राऊंड पूर्ण करूया। या राऊंडला दुसऱ्या राऊंडला 32 टाके तयार होतील, करून घेऊया। शेवटी आलोय। शेवटी आता या पहिल्या सिंगल क्रोशे मध्ये स्लिप स्टिच करून राऊंड जोडून घेऊया। आता तिसरा राऊंड करूया। पुन्हा
एक चेन करूया. याच लूपमध्ये पुन्हा एक सिंगल क्रोशे करूया. आता या सिंगल क्रोशेला मार्क करूया. पुढच्या लूपमध्ये एक सिंगल क्रोशे, 2 वेळेस एक एक सिंगल क्रोशे केले. आता तिसरा आणि चौथा दोन मिळून एक टाका करायचा आहे. तिसरा सिंगल क्रोशे अर्धा केला आणि चौथा सिंगल क्रोशे हाही अर्धाच करायचा आहे. या दोघांचा मिळून एक टाका करूया. पुन्हा पुढच्या लूपमध्ये एक सिंगल क्रोशे, पुढच्या लूपमध्ये पुन्हा एक सिंगल क्रोशे, तिसरा आणि चौथा मिळून एक टाका करायचा आहे. याप्रमाणे आता हा राऊंड पूर्ण करून घेऊया. या राऊंडला 24 टाके तयार होतील, करून घेऊया. पुढच्या राऊंडला पुन्हा एक चेन करूया. याच लूपमध्ये एक सिंगल क्रोशे करूया. याला मार्क करूया. दुसरा आणि तिसरा मिळून एक टाका करायचा आहे. हा दुसरा अर्धा केला आणि तिसरा अर्धा केला, दोघांचा मिळून एक टाका केलाय. यानंतर पुन्हा पुढच्या लूपमध्ये एक सिंगल क्रोशे करूया आणि दुसरा आणि तिसरा मिळून एक करूया. याप्रमाणे हा राऊंड पूर्ण करून घेऊया. यानंतर आता याला स्टफ करून घेऊया. या बॉलला व्यवस्थित घट्ट स्टफ करून घेऊया. यानंतर आता शेवटी पुन्हा यावरती एक चेन करूया आणि आता पहिला आणि दुसरा मिळून 2 टाके एकत्र करायचे. हा पहिला सिंगल क्रोशे अर्धा आणि पुढचा सिंगल क्रोशे हाही अर्धा, दोन मिळून एक टाका करूया. याला इथे मार्क करून घेऊया. आता पुन्हा पुढचा एक टाका अर्धा आणि त्याच्या पुढचा एक टाका, तोही अर्धाच करायचा आहे आणि दोन्ही मिळून एक टाका करूया. याप्रमाणे आता हा राऊंड पूर्ण करूया. शेवटी 8 टाके तयार होतील, करून घेऊया. स्लिप स्टिच करूया आणि इथे राऊंड जोडून घेऊया. आता धागा मोठा कापूया. डार्निंग नीडलमध्ये धागा टाकून घेऊया. हा राहिलेला गॅप व्यवस्थित फिनिशिंगने जोडून घेऊया. राऊंड बंद केला. यानंतर उरलेला धागा इकडे तिकडे करून घेऊया. आता सर्व बॉडी पार्ट्स घेऊया आणि हे एकमेकांना जोडून घ्यायचे आहेत. सर्वात आधी तोंडाचा भाग घेऊया आणि डार्निंग नीडलमध्ये धागा टाकून घेऊया. आता हे तोंड पाठीच्या भागाला व्यवस्थित जोडून घेऊया. जोडताना सर्व पार्ट्स हे लाईट हिरव्या रंगाच्या भागावरती म्हणजेच आतल्या बाजूने जोडून घ्यायचे आहेत. शेवटी धागा इकडे तिकडे करून घेऊया. याला शेवटी फिनिशिंग करूया. यानंतर आता या 4 मधला एक भाग घेऊया आणि 1 2 दुसऱ्या आणि तिसऱ्या राऊंडच्या मध्यभागी 3 टाके सोडून मग जोडायचा आहे. 1 2 3 3 आणि चौथ्यामध्ये इथे जोडायला सुरुवात करूया. हे असं जोडायचं आहे. या सर्वांचा अर्धगोलाकार हा वरच्या बाजूला यायला हवा. पुन्हा आता मध्ये 1 2 दुसऱ्या आणि तिसऱ्या राऊंडच्या मध्यभागी 1 2 3 4 इथे 5व्या टाक्याच्या जवळ जोडू. आता या 2 पायांप्रमाणे हे दोन्ही पाय इकडचे जोडून घेऊया आणि ही बाजू जोडून घेतली मी. यानंतर याची शेपूट जोडूया. शेपूट ही इथे या 2 पायाच्या मध्ये इथे शेवटच्या लाईनवरती जोडून घेऊया. तर या सर्व धाग्यांना व्यवस्थित फिनिशिंग करून कापून घेऊया. हे उरलेले धागे आतमध्ये टक करून घेऊ. यानंतर डोळा बनवायला घेऊया. डार्निंग नीडलमध्ये काळा धागा टाकून घेतलेला आहे. आता पहिला राऊंड आहे हा 1 2 3 तिसऱ्या आणि चौथ्या राऊंडच्या बरोबर मध्यभागी सुई खालून वर आणूया. आता सुईवरती धाग्याने 3 वेढे करून घेऊया. आता खाली धागा व्यवस्थित घट्ट धरायचा आहे आणि वेड्यातून सुई वर काढून घ्यायची आहे. याप्रमाणे या डोळ्याच्या विरुद्ध बाजूला दुसरा डोळा करून घेऊया.
आता हे उरलेले सर्व धागे व्यवस्थित कापून घेऊया. इथे या कासवाचे दोन्ही डोळे व्यवस्थित बनवून घेतलेले आहेत आणि इथे असा हा कासव तयार झालेला आहे. हे कासव लहान मुलांना खेळण्यासाठी, घराच्या सजावटीमध्ये किंवा किचन म्हणून देखील वापरता येईल. किचन बनवण्यासाठी कासवाच्या पाठीवरती विश चेन करून मग त्यामध्ये कीरिंग अडकवता येईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, काहीतरी नवीन शिकूया. तोपर्यंत हॅपी क्रॉशेटिंग.